नमस्कार, प्रीती गावरी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय कमी वेळात इन्स्टंट अशी रसमलाई. एकदा खाल परत परत बनवाल अशी लुसलुशीत आणि स्पंजी रसमलाई. चला तर मग सुरू करूया कमी वेळात होणारी अशी रसमलाई. करण्यासाठी एक पातेल्यात 1 कप दूध, केशर दूध ॲड न करता हळद ॲड करून बघा. 2 वाट्या साखर, अर्धा टीस्पून वेलची पूड, 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर. ब्रेडपासून रसमलाई बॉल्स कसे तयार करायचे याची प्रोसेस सुरू करूया. एका ब्रेडवर छोट्या ग्लासने छोटे असे राऊंड शेप्सचे बॉल्स तयार करून घ्या. त्यातच अजून एक स्टिक ब्रेड घ्या, त्यावर ड्रायफ्रूट्स ॲड करा, त्यावर अजून एक ब्रेड ठेवा आणि ग्लासने ब्रेड शेप्स करून घ्या. रसमलाई रेडी. आपण केलेल्या रबडी ड्रायफ्रूट्स ॲड करून थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्या. त्यानंतर अजून एक स्टिक त्या केलेल्या बॉलवर ड्रायफ्रूट्स ॲड करा, त्यावर 4 गोल पाणी लावा आणि त्यावरती अजून एक बॉल ॲड करून चांगल्या प्रकारे टॅप करून घ्या. रसमलाई बॉल्स रेडी.